Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 12, but from chapter 3, this is lecture number 3. Okay, so in the previous lecture, we were discussing about indexes or indices, and mainly now we have to study rational indices. So I have written here actually, then as the lecture time was up, I could not continue, but we have to now understand meaning of a raised to m by n. See, what we have to do is, what is a raised to m upon n? M upon n, you know, is a rational number, right? So we have to work on this now. A raised to m by n, what it is this? So I told you, you can write it in two ways. First is, you can write it as a raised to m and then bracket raised to 1 upon n. And another way of writing is a raised to 1 upon n and bracket raised to m. See, each time here m is in the numerator, 1 upon n. See, this is n is in denominator. So whatever quantity is denominator, that will be 1 upon. So here a raised to 1 upon n, first we have written, and then bracket raised to m. And same thing we can write as a raised to m bracket raised to 1 upon. कसं आहे बघा, आपण असं शिकलेलो आहात की घातांकांचा घातांक म्हणजे गुणाकार. मग इथे काय होणार बघा, ए रेस टू ऑलरेडी एम आहे, एचा पहिला घातांक एम आहे, त्या सर्व गोष्टीचा पुन्हा 1 अपॉन एन घातांक तुम्ही घेताय, म्हणजे एकूण एचा घातांक काय होणार, एम इंटू 1 अपॉन एन. और इथे काय होणार, 1 अपॉन एन इंटू एम, 1 अपॉन एन इंटू एम. दोन्ही गोष्टी काय आहेत बघा, बोथ ऑफ देम आर इक्वल टू एम अपॉन एन. Okay, so we should be able to write these things in a proper way. Main issue is you should not be under any confusion. Okay, so if you if you write like this, 8 raised to say 3 by, or 8 raised to say 2 by 3, 8 raised to 2 by 3, suppose I write, म्हणजेच काय झालं बघा, 8चा आपण रॅशनल पॉवर घेतली. काय रॅशनल पॉवर, 2 अपॉन 3. मग इथे जसं मी आत्ता लिहिलं ना, तसंच मला हे काय लिहिता येणार, 8 स्क्वेअर ब्रॅकेट रेस टू 1 बाय 3. कारण घातांकांचा घातांक म्हणजे गुणाकार, म्हणजे 2 आणि 1 बाय 3चा गुणाकार किती येतो, 2 बाय 3. और ऑल्सो दिस कॅन बी रिटन ॲज 8 रेस टू 1 बाय 3 ब्रॅकेट रेस टू 2. आता दोघांच्याही किमती काय बघा, 8 स्क्वेअर इज 64, 8चा वर्ग 64, दिस इज वेल नोन टू यू, आणि त्याचा 1/3 पॉवर, किंवा इथे 8ची 1/3 पॉवर, 1/3 पॉवर. आता तुम्हाला माहिती आहे 8 रेस टू 1/3 म्हणजेच काय, इट इज क्यूब रूट ऑफ 8, बरोबर ना, क्यूब रूट ऑफ 8. 8चं घनमूळ ते किती आहे, 2, कारण 2चा घन 8 आहे. दिस इज इक्वल टू 2. वाय 2, ॲज 2 क्यूब इज 8. तुम्ही एक लक्षात घ्या की घन करणं आणि घनमूळ घेणं या दोन विरुद्ध क्रिया आहेत. स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट विरुद्ध आहे. म्हणजे 4चा वर्ग 16, 16चं वर्गमूळ 4, राईट. स्क्वेअर ऑफ 4 इज 16 आणि रूट ऑफ 16 इज 4. सो एखादा नंबर घेऊन मी त्याचा स्क्वेअर केला की जे काही उत्तर येईल त्याचा पुन्हा रूट घेतला की पुन्हा तुम्ही ओरिजिनल नंबरला येणार. सेम स्टोरी फॉर क्यूब आणि क्यूब रूट. तुम्ही 2चा घन घ्या, 2चा घन काय येणार, 8, कारण 2चा घन याचा अर्थ काय, 2 गुणिले 2 गुणिले 2, 8. मग 8चं घनमूळ काय येणार, 2. त्यामुळे घन करणं एखाद्या नंबरचा आणि ते जे काही उत्तर येईल त्याचा घनमूळ करणं ही पुन्हा तुम्ही ओरिजिनल नंबरला येऊन पोचणार. मग आता इथे काय होतंय बघा, 64चं घनमूळ. 64चं घनमूळ काय, कशाचा घन 64 आहे, म्हणजे हे कसं आहे बघा, 64 जी संख्या आहे ना ती तुम्ही 4 गुणिले 4 गुणिले 4 असं लिहू शकता आणि मग त्याचं घनमूळ घेणार तुम्ही. मग त्याचं घनमूळ 4 आहे. तसंच इथे, आता इथे काय होणार बघा, 8ची 1/3 पॉवर, त्यातलं 8 म्हणजे काय बघा, 2 गुणिले 2 गुणिले 2, बरोबर ना. 8 ही जी संख्या आहे इथे लिहिलंय बघा आपण, क्यूब रूट ऑफ 8 इज 2, म्हणून ह्याचं व्हॅल्यू किती झाली, 2, आणि त्याचा स्क्वेअर आहेच पुन्हा 2 स्क्वेअर. सो अगेन वी गॉट 4. सो रिमेंबर दिस की घनमूळ आणि घन या विरुद्ध क्रिया आहेत.
विरुद्ध याचा अर्थ काय की मी एखाद्या संख्येचा वर्ग केला, म्हणजे काय केलं मी, समजा एचा वर्ग म्हणजेच काय ए गुणिले ए. आता त्या ए वर्ग जो आला त्याचं वर्गमूळ घ्यायचं, मग ते एच येणार. तसंच घन आणि घनमूळ यांचं नातं आहे. त्यामुळे ह्या गोष्टी फार कठीण नाही आहेत, लक्षात घ्या. तुम्हाला नीट कळलं पाहिजे आपण नेमकं काय करतो. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट इन मॅथ्स. यू शुड अंडरस्टँड द स्टेप्स अँड रिझनिंग बिहाइंड एव्हरी स्टेप दॅट यू आर फॉलोइंग. देन यू कॅन अंडरस्टँड द थिंग्स इझिली. आता ह्याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला त्याने रॅशनल नंबर्स कसे लिहावेत हे शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. रॅशनल पॉवर्स असतील तर एखाद्या नंबरचा रॅशनल पॉवर. फॉर एक्झाम्पल त्यांनी एक एक्झरसाइज दिला आहे बघा की 225. सी दिस इज नॉट एक्झरसाइज ॲक्च्युअली, दे हॅव आस्क्ड यू टू कम्प्लीट द टेबल. सो इट इज सिम्पल. सी 225 आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं आहे, पॉवर त्याची 3/2. 3/2 याचा अर्थ काय होतो बघा. आता हा 2 डिनॉमिनेटरला आहे, म्हणजेच काय करणार आपण, 225 रेस टू 1/2 आणि मग त्याचा घन. आता हे तुम्हाला कसं लिहिणार, हे तुम्ही हे लिहिणार कसं असं त्यांनी विचारलं आहे. आणि दुसरी पॉसिबिलिटी काय झाली बघा, तुम्ही 225 लिहिणार, बरोबर ना, त्याचा घन लिहिणार आणि त्याचा रेस टू 1/2. मग आता हे मी वर्णन वर्ड्समध्ये कसं लिहिणार, क्यूब आहे ना, हे घातांक 3 आहे म्हणून मी काय लिहिणार, क्यूब ऑफ कशाचा क्यूब, ह्याचा. हे काय आहे, रेस टू 1/2 म्हणजेच रूट. क्यूब ऑफ रूट ऑफ 225. क्यूब ऑफ रूट ऑफ 225. आणि हे कसं लिहिणार आपण, हे जे आहे ना हे कसं लिहिणार आपण, इथे क्यूब घेतला आहे ऑलरेडी आपण आणि त्याचा रूट घेताय तुम्ही, म्हणजे इथे उलटं लिहिणार आपण, रूट ऑफ क्यूब ऑफ 225. बघा आधी आपण क्यूब ऑफ 225 घेतला आहे त्याचं रूट, म्हणून रूट हे मेन आहे. हे ना कंसाच्या बाहेर जे आहे काय पॉवर आहे काय बघा, 1/2 म्हणजेच रूट. कशाचा रूट, ह्याचा. पण हे काय आहे, घन आहे. कशाचा, 225चा. म्हणून आपण कसं लिहिणार, रूट ऑफ. हे रूट का लिहिलं आपण, तर ही पॉवर 1/2 आहे. पॉवर 1/2 आलं की रूट, पॉवर 2 आली की स्क्वेअर, पॉवर 1/3 आली तर क्यूब रूट, पॉवर 3 आली तर क्यूब. वी शुड नो दिस. आता इथे बघा ही पॉवर 3 आहे म्हणून आपण म्हटलं क्यूब. कशाचा क्यूब, 225 रेस टू 1/2. रेस टू 1/2 आलं की रूट आलं. सो क्यूब ऑफ रूट ऑफ 225. आय होप यू अंडरस्टूड. देन नेक्स्ट थिंग इज, say we want to say calculate 45 raised to 2/3. मग हे कसं लिहिणार आपण, दोन प्रकारे, म्हणजे 45 raised to 2 raised to 1/3. इथे 3 डिनॉमिनेटरला आहे ना, त्यामुळे ते पॉवर 1/3. पण 1/3 म्हणजे क्यूब रूट, ज्याची पॉवर 1/3 आहे ते क्यूब रूट. मग क्यूब रूट ऑफ, इथे आता कशाचा क्यूब रूट घेतला आपण, 45चा स्क्वेअर, म्हणजेच इथे काय लिहिणार, स्क्वेअर ऑफ 45. स्क्वेअर रूट नव्हे, स्क्वेअर ऑफ 45. किंवा दुसरं काय लिहिता येईल मला, हे 45 रेस टू 1/3 आणि त्याचा स्क्वेअर. शेवटी 1/3 आणि 2, इथे पण 2 आणि 1/3चा गुणाकार. पण आता वर्णन त्याचं बदलणार. हा 2 आहे म्हणजे इथे मी म्हणणार स्क्वेअर. कशाचा स्क्वेअर, स्क्वेअर ऑफ 45 रेस टू 1/3 म्हणजेच क्यूब रूट ऑफ 45. सो दिस इज हाऊ यू हॅव टू राईट द थिंग्स इन अ डिफरंट वे. आता बघा इथे 100 रेस टू से 4/10 काही घ्या, इट्स नॉट नेसेसरीली द सेम नंबर दॅट इज गिवन इन द बुक. 100 रेस टू से 4/10 और 4/5. मग आता हे कसं लिहिणार मी, एकतर ते असं लिहिणार 100 रेस टू 4 रेस टू 1/5 किंवा दुसरं काय होणार, 100 रेस टू 1/5 ब्रॅकेट रेस टू 4. मग आता इथे कसं लिहिणार, सर्वात बाहेरचा विषय आधी घ्यायचा आपण. 1/5 घातांक आहे म्हणजेच काय लिहिणार मी, फिफ्थ रूट. फिफ्थ रूट कशाचा, फिफ्थ रूट 100 रेस टू 4 म्हणजेच काय, फिफ्थ रूट ऑफ 4th पॉवर ऑफ 100. 4th पॉवर ऑफ 100. आणि हे कसं लिहिणार आपण, 4th पॉवर
बघा ना, बाहेर 4 आहे ना, म्हणजे चौथा घातांक कशाचा, याचा. पण हे काय आहे, फिफ्थ रूट ऑफ 100, फोर्थ पॉवर ऑफ फिफ्थ रूट ऑफ 100. ठीक आहे. सो I hope you understand. 3 different examples I have given. Now I will give you some more exercises which you try as a homework, or you can say that we have to solve as many problems as possible. Then your ideas will be more and more clear. ही 3 examples need अभ्यासा. आता थोडक्यात कसं माहिती आहे का, इन जनरल मी इथे लिहितो आणि मग तुम्हाला एक्सरसाइजेस देतो. समजा हे असं असेल a⁻m/n, तर मी हे 2 प्रकारे लिहू शकतो. आता इथे बघा, a च्या ऐवजी 100 आहे आणि m/n च्या ऐवजी 4/5 आहे. मग इथे मी कसं लिहिणार, हे a⁻1/n ब्रॅकेट रेस टू m, हे एक वर्णन त्याचं असू शकतं. आणि दुसरं काय असू शकतं, a⁻m ब्रॅकेट रेस टू 1/n. मग आता इथे काय झालं, mth पॉवर, बघा आपण पॉवर म्हणणार ती, रूट नव्हे, mth पॉवर ऑफ कशाची, mth पॉवर a⁻1/n. इथे n डिनॉमिनेटरला आहे, म्हणजे nth रूट ऑफ a. आणि इथे मी काय लिहिणार, nth रूट ऑफ, कारण इथे पॉवर 1/n आहे, nth रूट ऑफ mth पॉवर ऑफ a, mth पॉवर ऑफ a. I hope you understood, and any problem now you can do. So this is an problems for practice, I will say. Problems for practice. Write down as we have written in this 4 and in these 3 problems and 3 examples I can say. आणि इथे जे मी तुम्हाला आता जनरल फॉर्म्युला दिलाय, so problems for practice. Write in 2 different ways. First, 4⁻²/3. This is first. Second, 10⁻9/8. Third, 8⁻3/2. Then fourth, 64⁻4/5. That's all. So I hope you can work on this, and this is not at all difficult. One can easily manage these issues. नीट एकदा तुम्हाला ते वरचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते समजलेले असतील, जे मी लिहून दाखवलेत, तर यातलं काही अडण्याची गरजच नाही. थिंग्स आर व्हेरी सिम्पल. ओके, नाव कमिंग टू नेक्स्ट पार्ट ऑफ दिस चॅप्टर, वी हॅव टू नाव अंडरस्टँड हाऊ टू कॅल्क्युलेट, और वी हॅव टू वर्क ऑन नाव क्यूब अँड क्यूब रूट्स. दिस वॉज वन थिंग, क्यूब रूट्स अँड इंडायसिस, द नेम ऑफ द चॅप्टर. सो नाव वी विल गो फॉर final part of this chapter, cube and cube roots. मग आता क्यूब काढायचा म्हणजे काय आणि क्यूब रूट काढायचा म्हणजे काय आणि तो कसा काढायचा हे तुम्हाला ह्याच्यामधून शिकणं अपेक्षित आहे. सी, जसं आपण म्हटलं की स्क्वेअर म्हणजे काय करतो आपण, a चा स्क्वेअर, याचा अर्थ काय, a गुणिले a. b चा स्क्वेअर म्हणजे काय, b गुणिले b. व्हॉट इज मेंट बाय c स्क्वेअर, c गुणिले c. व्हॉट इज मेंट बाय 25 स्क्वेअर, 25 × 25. व्हॉट इज मेंट बाय 4 स्क्वेअर, 4 × 4. So power is 2 whenever we calculate square. Now power is 3 when you calculate cube. So when you want to say a cube, where a is any real number, it is what, a into a into a. आणि ज्यावेळी तुम्ही हे असं लिहिता a into a into a, त्यावेळी a हा या गोष्टीचा क्यूब रूट आहे. म्हणजे कसं आहे बघा, 64 इफ यू टेक, यू कॅन राईट 64 ॲज 4 × 4 × 4. कारण काय, 4 चौक 16, 16 चौक 64. ओके, यू शुड नो द टेबल्स अप टू 30, बट ॲटलीस्ट डेफिनेटली यू शुड नो अप टू 20 डेफिनेटली. सो 4 × 4 16, 16 × 4 आर 64. सो 4 3 वेळा आपण गुणलं, 4 गुणिले 4 गुणिले 4. म्हणून तुम्ही काय म्हणणार, 4चा घन 64 आहे. आणि उलटं काय म्हणणार मी, क्यूब रूट ऑफ 64. म्हणजे असं ते ह्याच्यामध्ये रॅडिकल साईनमध्ये क्यूब 3 देणार आपण. 64 इज इक्वल टू 4. ॲज आय टोल्ड, क्यूब आणि क्यूब रूट या विरुद्ध क्रिया आहेत. 4 गुणिले 4 गुणिले 4 जे उत्तर येतं 64, त्याचं घनमूळ 4 येणार. आय होप यू अंडरस्टँड व्हॉट आय वॉन्टेड टू से. सपोज नाव
another example. This was first example. Second example we will say 5 cube. What is 5 cube? It is 5 into 5 into 5. It is 125. राईट. सो 5चा घन किती आहे 125, म्हणजेच 125चं घनमूळ 5 आहे. सो हाऊ यू विल राईट इट? इन रॅडिकल साइन 3 and 125. It is equal to 5. सो अदर वे राऊंड इट इज टू बी कन्सिडर्ड. त्यामुळे एखाद्या गोष्टीचा क्यूब काढणं आणि क्यूब रूट काढणं या विरुद्ध क्रिया झाल्या, लक्षात घ्या. आता असं काही नाही आहे की प्रत्येक वेळी या संख्या पॉझिटिव्ह इंटिजर्स असतील. दे कॅन बी एनिथिंग. दे कॅन बी फ्रॅक्शन्स, दे कॅन बी नंबर्स इन डेसिमल्स एक्सेट्रा. लक्षात घ्या. फॉर एक्झाम्पल समजा मला 1.2चा क्यूब काढायचा आहे. 1.2चा क्यूब म्हणजेच काय होणार? 1.2 इंटू 1.2 इंटू 1.2. ओके. सो नाव 12 गुणिले 12 144 येतात. सो इट इज वॉट? इथे डेसिमल पॉईंट नंतर एक संख्या आहे, इथे डेसिमल पॉईंट नंतर एक नंबर आहे, त्यामुळे ह्याच्या उत्तरामध्ये डेसिमल पॉईंट नंतर 2 येतील आणि गुणिले पुन्हा 1.2. आता 144 गुणिले 12 म्हणजे ते किती येणार बघा? 1728. तुम्हाला 12ने गुणता आलं पाहिजे. 12 चोक 48, 48चे 8, हातचे आले 4, 12 चोक 48 आणि 4 52, त्याचे 2, हातचे आले 5, 12 एके 12 आणि 5 17. पण आता इथे ज्या 3 संख्यांचा तुम्ही गुणाकार करताय त्याच्यामध्ये प्रत्येक संख्या त्याच्यामध्ये डेसिमल पॉईंट नंतर एक संख्या आहे. इथे पण डेसिमल पॉईंट नंतर एक, इथे पण डेसिमल पॉईंट नंतर एक. त्यामुळे उत्तरामध्ये डेसिमल पॉईंट नंतर 3 संख्या आहे, कारण हा एक, हा एक आणि हा एक. सो फायनल आन्सर इज 1.728. So cube is not necessarily of integer. It can be of fraction also. Okay. Suppose I am asked what is cube of 0.02. त्याचा क्यूब हे कसं करायचं आपण? इट इज 0.02 इंटू 0.02 इंटू 0.02. मग हे ॲक्च्युली दोनच आहे ही संख्या. मग 2 गुणिले 2 4 गुणिले 2 8 आपण लिहिणारच. पण डेसिमल नंतर किती यायला पाहिजेत? इथे डेसिमल नंतर 2 संख्या आहेत, इथे पण डेसिमल पॉईंट नंतर 2 संख्या आहेत, इथे पण डेसिमल पॉईंट नंतर 2 संख्या आहेत. म्हणजे जे तुम्ही ॲन्सर काढणार त्याच्यात डेसिमल पॉईंट नंतर 6 असल्या पाहिजेत संख्या. म्हणून एक आहेच ना, आता ही 8, त्याच्या मागे 5 शून्य लिहा. 1 2 3 4 5, मग हा डेसिमल पॉईंट आणि 0. सो दिस इज द आन्सर टू दॅट. सो द थिंग्स आर व्हेरी सिम्पल, नथिंग डिफिकल्ट इन दिस. आणि काही नियम तुम्हाला माहिती पाहिजे. आता बघा ही जी संख्या आहे ना, आता समजा मी असं घेतलं, आय वॉन्ट टू कॅल्क्युलेट ए क्यूब, राईट. व्हॉट इज ए क्यूब? यू नो इट इज ए इंटू ए इंटू ए. पण मग ए बाबत 2 शक्यता संभवतात ना. एकतर ए ही पॉझिटिव्ह संख्या असेल, किंवा ती निगेटिव्ह असेल, किंवा ती 0 असेल. 0 असेल तर त्याचं उत्तर 0च येणार ना. 0ला कशानेही गुणा, उत्तर 0च येतं. सो A is a cube. Okay. So if A is positive, then what? Then a cube will be positive. A cube is positive. त्यासाठी तुम्हाला ते नियम माहिती पाहिजेत. तुम्हाला हे माहिती पाहिजे की 2 पॉझिटिव्ह संख्यांचा गुणाकार हा पॉझिटिव्ह येतो, बरोबर ना. हे आपल्याला लहानपणी तुम्ही शिकलेला प्लस इंटू प्लस. थोडक्यात पॉझिटिव्ह इंटू पॉझिटिव्ह, आन्सर इज पॉझिटिव्ह. निगेटिव्ह इंटू निगेटिव्ह, दॅट ऑल्सो इज पॉझिटिव्ह. बट वेन यू टॉक अबाउट पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह, दॅट प्रॉडक्ट इज निगेटिव्ह, मायनस साईन. थोडक्यात काय, 2 संख्या जर पॉझिटिव्ह असतील तर त्यांचा गुणाकार पण पॉझिटिव्ह. 2 संख्या निगेटिव्ह असतील तर त्यांचाही गुणाकार पॉझिटिव्ह. मायनस मायनस प्लस असं आपण म्हणत राहतो मग ते. आणि एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह असेल म्हणजे 5 आणि वजा 4 यांचा गुणाकार मायनस येणार, कारण 5 ही प्लस आहे, पॉझिटिव्ह आहे, वजा 4 म्हणजे ती निगेटिव्ह आहे. सो प्रॉडक्ट विल बी निगेटिव्ह. 5 चोक 20 करायचं, मायनस साईन द्यायची त्याला. मग तसंच काय होणार बघा, ए जर पॉझिटिव्ह असेल तर ए क्यूब इज 100% पॉझिटिव्ह. पण इफ ए इज निगेटिव्ह, देन व्हॉट? देन ए क्यूब म्हणजेच काय होणार बघा, ए क्यूब इज व्हॉट? ए इंटू ए इंटू ए. मग त्यातलं ए आणि ए ह्या 2 निगेटिव्हचा गुणाकार झाला. मग निगेटिव्हचा गुणाकार काय असतो? पॉझिटिव्ह. त्यामुळे ह्याचा म्हणजे काय होणार बघा, ए स्क्वेअर गुणिले ए येणार.
त्यातलं a square is positive, this is positive, आणि this a is negative. So total answer will be negative. So a cube negative. कधी negative? जर a निगेटिव्ह असेल तर. आणि तिसरी पॉसिबिलिटी म्हणजे a 0. तर 0 असेल तर 0चा क्यूब हा 0च येणार. 0 इंटू 0ची कुठलीही पॉवर ही 0च येणार. लक्षात घ्या. 0 रेस टू 10 म्हणा. 0 रेस टू 10चा अर्थ काय? 0 गुणिले 0 गुणिले 0 असं 10 वेळा. कितीही वेळा गुणा, 0चा आन्सर त्याचा 0च येणार. सो इफ a is 0, this we will write, if a is 0, then a cube is 0. असं तुम्हाला मिळणार. लक्षात घ्या. आय होप यू अंडरस्टूड दिस. वी विल स्टॉप हिअर इन दिस लेक्चर. We will continue in the next lecture where we will deal with cube roots and how to calculate cube roots. That we will study in the next lecture. Okay, again I appeal all of you to subscribe my channel and take advantage of all these lectures. Thank you. Have a nice day.